सध्या ऑक्टोबर महिना सुरू आहे आणि या महिन्यामध्ये देशामध्ये अधिक पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय। 115% अधिक पावसाची शक्यता आहे। कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये अधिक पाऊस कोसळेल। ऑक्टोबरमध्ये सरासरीपेक्षा अधिक पाऊस कोसळणार आहे असा अंदाज वर्तवण्यात आलाय। ऑक्टोबर महिन्यामध्ये देशामध्ये अधिक पाऊस होईल असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे। या कालावधीमध्ये सरासरीपेक्षा अधिक म्हणजेच 115% अधिक पाऊस पडण्याची शक्यता आहे। दीर्घकालीन सरासरीनुसार ऑक्टोबर महिन्यामध्ये देशामध्ये 75.4 मिलीमीटर पाऊस पडतो। ऑक्टोबरमध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वदूर सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता आहे। कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये पावसाचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे। हवामान विभागाने ही शक्यता वर्तवली आहे। ऑक्टोबर महिन्यामध्ये कमाल तापमान सरासरीपेक्षा कमी तर किमान तापमान सरासरीपेक्षा अधिक राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे।